मित्रहो, या व्हिडिओमध्ये आपण यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेचे पोएटिक ॲप्रिशिएशन करणार आहोत। मित्रहो, पाठामध्ये पुढे जाण्यापूर्वी यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेवरील हा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे असे गृहीत धरतो। सोबतच पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे हे समजावून सांगणारा हा व्हिडिओ देखील पहा। चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात। मित्रहो, नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। मित्रो, पोएटिक ॲप्रिशिएशन करण्यासाठी तुम्हाला क्वेश्चन 3B मध्ये प्रश्न असतो। त्यासाठी सूचना असते, रीड द गिवन पोएम अँड राईट इट्स ॲप्रिशिएशन विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉइंट्स। दिलेली कविता वाचा आणि तिचं ॲप्रिशिएशन लिहा। कशाच्या मदतीने? विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉइंट्स, दिलेल्या मुद्द्यांच्या मदतीने। हा प्रश्न आहे तुम्हाला 5 मार्क्ससाठी। अशा प्रकारे सूचना दिलेली असेल आणि या सूचनेच्या खाली अशा प्रकारे कविता दिलेली असेल। मित्रो, व्हिडिओ पॉज करून ही कविता चांगली पाहून घ्या, कारण याच कवितेचे आपण पोएटिक ॲप्रिशिएशन आता करणार आहोत। लहान मोठे 5 कडवे असलेली ही कविता आहे। या कवितेच्या खाली या कवीचं नाव देखील दिलेलं असतं आणि कवितेच्या खाली दिलेले असतात मुद्दे, ज्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला पोएटिक ॲप्रिशिएशन करायचं आहे। पहा, या ठिकाणी टायटल, त्याला आहे अर्धा मार्क, म्हणजे ही कविता कोणती आहे हे तुम्ही ओळखायचं आणि त्या कवितेचं नाव लिहायचं। नाव लिहिलं तुम्ही तर तुम्हाला अर्धा मार्क पडेल। दुसरा मुद्दा आहे नेम ऑफ द पोएट, ही कविता कुणी रचलेली आहे ते जर तुम्ही योग्य पद्धतीने लिहिलं तर अर्धा मार्क पडेल। आणि त्यानंतर तिसरा मुद्दा आहे राईम स्कीम, राईम स्कीम तुम्ही काढायची आहे आणि ती योग्य पद्धतीने लिहायची आहे, त्यासाठी तुम्हाला आहे 1 मार्क। त्यानंतर चौथा मुद्दा आहे फिगर्स ऑफ स्पीच, एनीवन, कवितेमधील तुम्हाला आवडलेला कोणताही एक भाषालंकार तुम्ही या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्याचं स्पष्टीकरण देखील लिहायचं आहे, त्यासाठी तुम्हाला आहे 1 मार्क। आणि आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे थीम किंवा सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम, 2 किंवा 3 ओळीमध्ये या कवितेचा विषय, कविता कशावर आहे हे तुम्ही लिहायचं आहे आणि यासाठी तुम्हाला आहेत 2 मार्क। अशा प्रकारे एकूण 5 मार्क तुम्हाला पोएटिक ॲप्रिशिएशनला योग्य पद्धतीने जर तुम्ही पोएटिक ॲप्रिशिएशन लिहिलं तर मिळणार आहेत। चला तर मग आपण या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशन लिहूयात। पहा, या ठिकाणी आपण टायटल घेतलेलं आहे यू स्टार्ट डाईंग स्लोली पोएटिक ॲप्रिशिएशन। आता मुद्द्याच्या आधारे आपण या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशन लिहूयात। यामधील पहिला मुद्दा आहे टायटल, म्हणजे ही कविता कोणती आहे ते आपल्याला लिहायचं आहे। पहा, दिस पोएम इज यू स्टार्ट डाईंग स्लोली। मित्रो, या ठिकाणी हे 3 डॉट देखील लिहा, विसरू नका, कारण कवितेचं टायटल कवीने अर्धच सोडलेलं आहे आणि बाकीचा भाग आपण विचार करायचा आहे। आपण असं केलं किंवा असं नाही केलं तर आपलं जीवन थांबेल किंवा आपलं जीवन काय होईल, बेरस होईल, आपल्याला जीवनामध्ये रस राहणार नाही, असं या डॉटने कवी सुचवितो आहे। चला दुसरा मुद्दा लिहूयात, नेम ऑफ द पोएट, कवीचं नाव आपल्याला लिहायचं आहे। कवीचं नाव कवितेच्या खाली दिलेलं आहेच, तेच आपण इथे वाक्यामध्ये ठेवायचं आहे। दिस पोएम इज कंपोज्ड बाय पाब्लो नेरुदा, पाब्लो नेरुदा यांनी ही कविता रचलेली आहे। कविता असली तर कंपोज्ड असं लिहायचं असतं। चला आता तिसरा मुद्दा लिहूयात, राईम स्कीम, कवितेची राईम स्कीम आपण काढायची आहे आणि ती लिहायची आहे। दिस पोएम इज रिटन इन फ्री वर्स, या कवितेची राईम स्कीम काढता येत नाही, कारण ही कविता काय आहे, फ्री वर्स म्हणजेच मुक्त छंद काव्यामध्ये लिहिलेली आहे। मित्र हो, यू स्टार्ट डाईंग स्लोली ही कविता समजावून सांगणाऱ्या व्हिडिओमध्ये फ्री वर्स म्हणजे काय हे सविस्तर तुम्हाला कळेल। दिस पोएम इज रिटन इन फ्री वर्स स्टाईल, सो इट हॅज नो राईम ऑर राईम स्कीम, आणि म्हणून या कवितेला यमक नाही किंवा राईम नाही आणि या कवितेची राईम स्कीम देखील काढता येत नाही, असं आपण लिहायचं आहे। जेव्हा जेव्हा फ्री वर्समधील कविता आहे त्याचं सगळ्याच कवितेचं स्पष्टीकरण अशा प्रकारे आपण लिहायचं आहे। चला पुढील मुद्दा घेऊयात, द फिगर ऑफ स्पीच, आपल्याला कोणता एक भाषालंकार निवडायचा आहे आणि त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे। द फिगर ऑफ स्पीच यूज्ड इन द पोएम इज anaphora, आपण anaphora हा भाषालंकार निवडलेला आहे। कवितेच्या
ओळीच्या सुरुवातीला तोच घटक जर येत असेल तर तो anaphora असतो. पहा, द वर्ड्स इफ यू डू नॉट आर रिपीटेड इन द बिगिनिंग ऑफ लाईन्स इन द फर्स्ट स्टांजा. पहिल्या कडव्यामध्ये कवितेच्या ओळींच्या सुरुवातीला इफ यू डू नॉट हा भाग रिपीट करण्यात आलेला आहे आणि म्हणून anaphora या भाषालंकाराचं अशा प्रकारे आपण स्पष्टीकरण लिहू शकतो. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे थीम किंवा सेंट्रल आयडिया. या कवितेचा विषय काय आहे? द थीम ऑफ द पोएम इज दॅट वी मस्ट नॉट लिव्ह अ रिपिटेटिव्ह अँड स्टॅग्नंट लाईफ. कवितेचा विषय आहे की आपण रिपिटेटिव्ह म्हणजे तेच जीवनामध्ये येत असेल किंवा स्टॅग्नंट जीवनामध्ये काही प्रगतीच होत नसेल, जीवनामध्ये ॲक्टिव्हिटीज घडत नसतील असं जीवन जगू नये, असा या कवितेचा विषय आहे. आणखी काय थीमविषयी माहिती दिलेली आहे पहा. फॉर लिव्हिंग अ फुल लाईफ वी शूड रिस्पेक्ट अवरसेल्व्स. आपल्याला जोशपूर्ण जीवन जर जगायचं असेल तर आपण स्वतःचा रिस्पेक्ट केला पाहिजे, स्वतःमधील गुणांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. वी शूड डू व्हॉट आवर हार्ट डिझायर्स. जे आपल्या मनाला चांगलं वाटतं, करावंसं वाटतं ते आपण केलं पाहिजे. वी शूड रीड, ट्रॅव्हल अँड एक्सपिरियन्स नेचर. आपण वाचन केलं पाहिजे, आपण प्रवास केला पाहिजे आणि निसर्गाचा अनुभव घेतला पाहिजे. जसं निसर्गामधील रंग, निसर्गाचे आवाज आपण ऐकले पाहिजे. अशा प्रकारचा उपदेश एक जोशपूर्ण आणि परिपूर्ण आनंदी जीवन जगण्यासाठी कवी आपल्याला देतो. मित्रो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीसुद्धा दाबा. मित्रो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढे 11वी 12वी इंग्रजीच्या अभ्यासासाठी हे चॅनल तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आणि कवितेवरील या ठिकाणी दिलेले हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.